नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे क्रिएटिव्ह कमलेश चॅनलमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहोत ओव्हरहेड म्हणजे टेबल टॉप स्टँडची। हा स्टँड मी आपल्यासाठी पर्सनल मागवलेला आहे। चला तर व्हिडिओ सुरू करूया। खोलूया पॅकेट। हा आहे स्टँडचा बॉक्स। मोबाईल टॅबलेट युनिव्हर्सल स्टँड। बघूया आतमध्ये काय काय आहे। एक आहे मेन स्टँड, त्याच्यानंतर एक मोबाईलचा होल्डर आणि स्टँडचा मेन होल्डर। स्टँड पूर्णपणे मेटलचा आहे। सगळेच पार्ट मेटलचे आहेत। आता बघूया याला इन्स्टॉल कसं करायचं। हा आहे खालचा भाग। मी आपले नंतरचे सगळे व्हिडिओ या स्टँडच्या मदतीने शूट करणार। मी याला माउंट करून दाखवतो।
होल्डरमध्ये मोबाईल अशा प्रकारे अटकवायचा. स्टँड पूर्णपणे 360 डिग्री रोटेटेबल आहे आणि पूर्णपणे मेटलचं बनलेलं आहे. स्टँडची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, बघू शकता, चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.